यशवंत मास पाटील यशवंत मस्त यशवंत मंच तुम्ही साइडिक राहा मंच साइडिक राहा ए राहा रे फोटोग्राफर मंच पाठी पुढे राहा सर मुक्ती मॅडम पुढे वया मस्त मास यशवंत सकल प्रवीण भाई त्यांना मॅडम पुढे घ्या प्रवीण भाई मुक्ती मॅडम स्थापितं पुरतः त्रिनिमे सफला भक्तिर् भवे जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्य सचराचर तस्मत् फलप्रदानेन सफलाष्टमनोरथा जयन्ती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवादात्री स्वाहा सदा नमोस्तुते शरणागत तीर्थाय परित्राय परायणे सर्वस्यार्थे हरिदेवी नारायणी नमोस्तुते जगज्जननी जगदीश्वरी जगदंबे जगन्मोहिनी सर्वस्वरूपी सर्वेश्वरी सर्वशक्ती आई त्रिगुणात्मकी माता जगदंबे भगवती पूर्ण पंचायतनाची शब्दगे माता कृपाकर प्रत्येकांच्या नव्या राज्याचे राज्यपालक श्री एम.एस. श्रीधरन पिलाय मंडळी माते जगदंबे तुझ्या दर्शनाला आले प्रत्येकांच्या तुझ्या चरणाकडे यथाशक्ती यथाभक्ती मानभूमान भेटीच्या रूपाने सेवाचाकरी मार्ग केलेली आहे पूर्णप्रमाणे केलेली सेवाचाकरी मार्ग परिपूर्ण पावन करून घ्या मान्य करून घ्या रुची करून घ्या केलेली सेवेच्या कल्पोक्त शुभबोल सहपरिवार मंडळी कुटुंबियांना माते तू आई प्राप्ती व्हावी प्रत्येकांच्या काही ज्ञानतो अज्ञानतो कळून ओळखीचा अन्याय अपराध मोठ्या मातृवत्सल्याने माते क्षमा ठेवून घ्या प्रत्येकांच्या त्या मंडळींना सगळ्यांना आरोग्य आयुष्य सुख शांती समाधान सर्वार्थी संरक्षण ठेव जीवावरती शरीरावरती आरोग्यावरती काही त्रास संकट काही शीकपण आजारीपण वगैरे जे काही बंधन निर्माण होता का म्हणजे पूर्णतः जबाबदारी ठेव प्रत्येकांच्या मंडळींची जी जी तुझ्या चरणाकडे मागणी असत जी जी मनोकामनामध्ये पूर्ण व्हावा अशा तुमचे आशीर्वाद प्रत्येकांच्या अति मोठ्या जबाबदारी असं या राज्याची पूर्णतः सगळ्यांकडसून एकचित्त एकमत मार्गाने
व्यवस्थितीमध्ये संपूर्णतः साथ मिळवून देईल आणि प्रत्येकांच्या जी ठेवलेली विनंती मार्ग, प्रत्येकांच्या जी जनतेची इच्छा आकांक्षा मार्ग ते व्यवस्थितीमध्ये पूर्ण व्हावा अशा तुमचे आशीर्वाद, सगळ्यांची सहाय सहकार संमती मार्ग मिळवून देईल. असल्याच मनस्ताप अडी अडचणी बंधन वगैरे दूर कर, असल्याच प्रकारचे बंधन वगैरे राहिले अन्य किती खोटे मार्ग जी काही असेल तर मग ते निवारण कर आणि व्यवस्थितीने नावकीर्ती जाऊन जाऊ आणि प्रत्येकांच्या या गोव्या राज्याची जी प्रगती व्हावा, प्रत्येकांच्या जी मार्ग असेल ते व्यवस्थितीने ते निर्मोकळं ठेवून घ्या अशा तुमच्या राखणदवर परिपूर्ण या मंडळींची संकल्प मार्ग आहे ते पूर्ण कर. सर्वांचे संरक्षणाचे शब्द ठेव आणि बहुमान. Not much difference between the peoples of different faiths, and that is why we have started, and I thought I will be able to complete the visit of almost all important temples, and of course certain churches also we are going, praying for the betterment of the country and the Goa, and I am soliciting your help. Thank you very much. I am conveying my sincere thanks to all of you. Thank you very much. Jai Hind, Jai Bharat.